काय शिकलो इकडे लक्ष. स्क्वेअर बद्दल बोललो. आधी आपण सर्वात आधी वेदिक मॅथेमॅटिक्सचा क्लास जेव्हा व्हिडिओच्या बेसमध्ये बघणार आहे तुम्ही, कारण ती माझी प्रॉपर्टी असणार आहे, कारण ते मला बनवण्यासाठीच आपण खास करून हे सर्व डिजिटल पॅनल आणण्याचा उद्देश आहे की हे सर्व डिजिटलायझेशन झालं की मला दुसऱ्या एक टेक्निकवर बोलता येईल. कारण तुम्ही मला सांगेल 2 नंबरचा व्हिडिओ बघून घ्या, कोणाला काही डाऊट असेल समजलं नाही तर 2 वेळा बघून घ्या, एवढंच आहे फक्त. सो उद्देश आहे की मला पुन्हा छोट्या गोष्टींसाठी मेहनत करायची पुन्हा गरज येऊ नये, म्हणून आपण डिजिटलायझेशन करतोय. ते सर्व ऍप मध्ये अवेलेबल असेल, अनलिमिटेड साठी अवेलेबल असेल, जोपर्यंत आपला ऍप आहे तोपर्यंत अवेलेबल असेल. त्याच्यातल्या काही थोड्याफार टेक्निकल अडचणी आल्या तर त्या पण आपण क्लिअर करूया, नो प्रॉब्लेम. बट आपण आधीचे 2 क्लासेस केले, त्या आधीच्या क्लासेसमध्ये 10 टेक्निक बघितल्या तर त्या पण इंट्रोडक्टरी होत्या. आपण आजच्या पण क्लासमध्ये इंट्रोडक्टरी पहिले एक शिकलो की क्लासमध्ये बसताना दोघं दरवाजे ओपन ठेवा, दोघं हातांची रोज प्रॅक्टिस करा, म्हणजे दोघं ब्रेन आपल्याला ऍक्टिव्ह करायचे. हे न कळत, न कोणी विचारता, न मम्मी पप्पांनी आपल्या मागे लागता. जर तुम्हाला आयुष्यात तुम्हाला असं वाटतं की मला खरोखर काहीतरी स्मार्ट बनायचंय, म्हणजे टिकली बांगडीने स्मार्ट नाही, मला टिकली बांगडीचा स्मार्ट नकोय, इथून जर स्मार्ट बनायचं असेल तर आपल्याला दोघं दरवाजे आणि दोघं हातांचा व्यायाम करून थोडासा नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे, हे मला सांगायचं अभिप्राय होतं. त्याच्यानंतर आपण शिकलो की आपल्याला स्वतःला स्क्वेअर किती येतात, आणि त्याच्यानंतर आपण एक टेक्निक शिकलो की लास्ट 5 असेल तर काय. पुन्हा आपण एक टेक्निक शिकलो की पहिले 5 असेल तर काय, आणि नंतर एक शिकलो की माझं 50शी रिलेशन असलेले डिजिट. आता 50चे रिलेशन असलेले डिजिट इकडे लक्ष द्या. 2 मी तुम्हाला एक छोटंसं एक उदाहरण सांगतो आणि क्लास थांबवतो. आपण एक आधी असं इकडे लक्ष द्या सर्वजण. आपण एक असं बघितलं होतं की 53, इकडे लक्ष द्या सर्वजण, 53. आणि या टेक्निक मध्ये आपण असं बघितलं होतं की जर पहिला अंक 5 असेल तर काय. आपण असं बघितलं होतं की 5 5 25 प्लस 3 28 अँड 3 चा स्क्वेअर 9 09. इट इज हा डायरेक्ट स्क्वेअर आपल्याला लिहिता येतो 3 सेकंदामध्ये. आपण अशी टेक्निक इकडे लक्ष द्या, अजून समजून सांगतो. हा 20 कसा आला, 5 चा स्क्वेअर म्हणजे 5 मल्टिप्लाय 5 अधिक 3 म्हणजे 25 प्लस 3 हा 28 डायरेक्ट आला, आणि हा 3 चा स्क्वेअर 09, 3 चा स्क्वेअर 09. आपण असं लिहिला, रूल आहे त्याप्रमाणे 2809 हा डायरेक्ट लिहिला. अशी टेक्निक होती आणि हे आपण शिकलो होतो. पण आता तुम्ही सांगितलं की आपल्याला 50चं रिलेशन, इकडे लक्षात द्या, 50चं रिलेशन म्हणून पण याला सॉल्व्ह करता येतं. ते कसं, इकडे लक्ष द्या, कसं करता येतं इकडे लक्ष द्या. याला विचारायचं तुझं 50शी रिलेशन काय, विचारा सर्वजण, विचारा तुझं 50शी रिलेशन काय. त्याने सांगितलं आय एम मोर दॅन 3, मी 3 पेक्षा मोठा आहे, 50 पेक्षा 3 ने मोठा आहे. ठीक आहे, तू 3 पेक्षा मोठा आहे म्हणून 3 चा स्क्वेअर लिहून टाकला 09. इकडे लक्ष द्या, 09 काय सांगितलं, इकडे लक्ष द्या. 3 पेक्षा मला याने सांगितलं मी 3 ने मोठा आहे, लिहून टाकलं 09. मग आपला रूल असा आहे की जेव्हा 50शी रिलेशन चेक करतो तेव्हा 25 हा मात्र तिथं येतोच. या 25 मध्ये प्लस 3 करून टाका, 25 मध्ये प्लस 3 करून टाका, आणि इमिजिएटली आन्सर 28 आला. प्लीज बोलू नका कोणी. म्हणजे ह्या पण पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो. अजून मी एक तुम्हाला टेक्निक शिकवली होती, प्लीज इकडे लक्ष द्या. 53 बॅलन्सिंग मेथडने, आणि तुम्ही याला सांगितलं की बॅलन्स करा. 3 चा स्क्वेअर 9, 5 चा स्क्वेअर 25, इकडे लक्ष द्या 25, आणि या दोघांचा गुणाकार करा. 5 3 जा 15 आणि त्याला डबलिंग करा. त्याला काय डबलिंग काय केलं, 30, आणि या संख्येला बॅलन्स करा आणि फायनल आन्सर लिहा. फायनल आन्सर इज द 9. हा 0 ऍज इट इज, हा 3 फॉरवर्ड करा, आन्सर इज द 28. म्हणजे आपण एक अंक आहे, पण त्या एक अंकासाठी आपण आज सर्वांच्या लक्षात आलं असेल की या एक अंकासाठी आपण 3 टेक्निकने स्क्वेअर ड्रॉ करू शकतो. याला म्हणतात मल्टिपल अप्रोच.
मल्टिपल सेन्स ऑफ ऑर्गन्स यूज करायचं, मल्टिपल मेथड यूज करायचा, सबस्टिट्यूट मेथड यूज करायचे. म्हणजे जर युद्धाला जायचं असेल तर एकच बाण नाही घेऊन जायचं. तो जर मोडला आणि तो जर निशाणावर नाही लागला तर आपण टाय फिश करून घरी येतो. भात्यामध्ये बाण असे तरबेज बाण वेगवेगळे असले पाहिजे आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळा बाण मारून आपल्याला जिंकता आला पाहिजे. उद्देश काय इकडे लक्षात द्या. तुमच्या भात्यामध्ये किंवा तुमच्याकडे शस्त्र आणि अस्त्र तुमचे असे तरबेज असले पाहिजे आणि तुम्हाला ते वापरता पण आले पाहिजे. हा उद्देश आहे या सर्व गोष्टीतून शिकण्याचा आणि शिकण्याचा. सो कडे जातोय माझी ड्युटी 9 तासाची आणि त्याच्यानंतरच माझी रविवारची पण ड्युटी होती आणि त्याच्यानंतरची ह्या मॅरेथॉन 5 तासाचं. म्हणजे एक वेगवेगळे भूत वेगवेगळे माझ्या समोर येतात. ओके, फक्त बोलावं तेच लागतं मला. सो परत आता पुढे यायचे भूत नाही म्हणत, एक प्रेमाने म्हणतो, कारण आपण सर्वजण पंचमहाभूताने बनतो, कधी कधी प्रेमाने म्हणतो. पार्थ माईक बंद ठेव ना, वेगळं सांगू का बरं, तिकडे लक्ष द्या. सो आपण असा एक मल्टिपल अप्रोच यूज करून आपण खूप सारा मेंटल अरिथमेटिक्सचा एन्जॉय करू शकतो, हे आपण शिकलो. ओके, सो ह्या सर्व टेक्निकचा मी छानपैकी प्रेझेंटेशन मोड मध्ये व्हिडिओ बनवणार. गावित सरांचा पण व्हिडिओ पाठवणार सर्व पिलांना. वेदिक मॅथमॅटिक्सचा आपण ग्रुप तयार केला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना ज्यांना वेदिक मॅथमॅटिक्स शिकायचं त्यांनी हे खूप चमक धमक दिसलेलं दिसतंय, पण याच्यात मेहनत पण करावं लागणार आहे. काही ठिकाणी मेहनत पण करायची असते. मग तुम्हाला वाटतं सर्व सोपं आहे असं नाहीये. काही ठिकाणी मेहनत पण करावं लागेल. काही ठिकाणी एक्स्ट्रा प्रॅक्टिस पण करावी लागेल आणि मग वेदिक मॅथमॅटिक्सचा हा कोर्स आपल्याला आपल्यासाठी हेल्पफुल होईल आणि थोडंसं मॅथ इज द इझी. इम्पॉर्टंट काय इकडे लक्ष द्या, पालक किंवा कोणी टीचर असेल, ब्रेन कडे एक मेसेज गेला पाहिजे, मॅथ इज द इझी, मॅथ इज द इझी, मॅथ इज द इझी. मग सर्व इझी होऊन जात. मी जम मारू शकतो, मी जम मारू शकतो, मी जुराडाला हातात धरून बाहेर फेकू शकते, मी जुराडाला हातात धरून बाहेर फेकू शकते, तर फेकू शकता. झुरळ आलं की 2-2 फूट उड्या मारते, 2-2 फूट मी उड्या मारते, तर कायम आयुष्यभर 2-2 फूट उड्या मारणार. ते झुरळ आहे हो, ते काहीच करणार नाही. तसं मॅथ आहे, लक्षात द्या. मॅथ कठीण आहे, मॅथ कठीण आहे की ब्रेन काय म्हणेल, मॅथ हार्ड आहे, मॅथ कठीण आहे. मॅथ सोपं आहे, मॅथ सोपं आहे की मॅथ सोपं होऊन जाईल. लक्षात आलं? सो बाय बाय. पुन्हा भेटू आपण रेग्युलर आपल्या रेग्युलर बॅच मध्ये. मेसेज जशा पद्धतीने येतील ग्रुपवर त्याप्रमाणे ऍक्शन करा आणि एक्झाम नंतर आपलं रेग्युलर जे काही महापारायण आहे वेदिक मॅथमॅटिक्सचं, त्या पारायणचा आनंद घ्या. बाय बाय.